Hello student, good morning. मी नाटे मॅडम. Student, today we have to learn power plant based on nuclear energy. न्यूक्लिअर एनर्जी कशी प्रोड्यूस होते, न्यूक्लिअर रिॲक्शन म्हणजे काय ते आपण मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. तर आज आपण त्या न्यूक्लिअर एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये या न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये कशा पद्धतीने केले जाते ते बघूया. आता बघा, हे आहे न्यूक्लिअर रिॲक्टर. न्यूक्लिअर रिॲक्टर म्हणजे काय, तर अणुभट्टी. ही अणुभट्टी आहे आणि ह्या अणुभट्टीमध्ये इथे या ठिकाणी न्यूक्लिअर रिॲक्शन घडवली जाते आणि न्यूक्लिअर रिॲक्शन घडवताना तिथं न्यूट्रॉन्स बाहेर पडतात आणि युरेनियम 236चं तिथं विघटन होतं आणि युरेनियम 236 पासून 3 न्यूट्रॉन बाहेर पडतात आणि मेन म्हणजे एका युरेनियम 236चं विघटन झाल्याने 200 मेगावॅट इतकी एनर्जी निर्माण होत असते आणि इथे अनेक युरेनियम 236चं एकाच वेळेस विघटन होतं. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती कोणती एनर्जी निर्माण होते, तर इथं न्यूक्लिअर एनर्जीपासून मोठी एनर्जी निर्माण होते आणि ती एनर्जी असते त्याच्यामध्ये थर्मल एनर्जी म्हणजे हीट बाहेर पडते, लाईट बाहेर पडते. तर त्यातली जी थर्मल एनर्जी आहे, ही थर्मल एनर्जी इथे निर्माण झालेली थर्मल एनर्जी आहे. त्याच्यामुळे इथं ह्या पाईपमध्ये जे पाणी आहे, या हे पाणी गरम होतं, खूप हीट त्याला मिळते. ते गरम झालेलं पाणी ह्या नळीतून फिरवलं जातं बघा. आणि आता हे फिरवत असताना हा इथं जो आहे तो बॉयलर आहे. आता ह्या बॉयलरमध्ये ही नळी आहे बघा. आता ह्या नळीमध्ये कोणतं पाणी आहे, अतिशय गरम पाणी आहे आणि ह्या गरम पाण्यामुळे काय होतं, तर ह्या बॉयलरमध्ये जे पाणी आहे, हे पाणी ह्या बॉयलरमधलं जे पाणी आहे, हे पाणी काय होतं, उकळायला लागतं, गरम व्हायला लागतं, त्याची वाफ व्हायला लागते. आता ह्या बॉयलरमध्ये पाणी येतं कुठून, तर त्या बॉयलरमध्ये बघा, हा जो कंडेन्सर आहे यातून ते पाणी येतं. ह्या बॉयलरमध्ये हे पाणी येतं बघा. आता इथे काय होतं, तर इथे टर्बाईन बसवलेलं आहे आणि या टर्बाईनला जनरेटर लावलेलं आहे. आता ह्या टर्बाईनवरती आपण बघूया आधी की इथे काय आहे, तर इथे पाणी आहे आणि हे पाणी गरम होतं ह्या थर्मल एनर्जीमुळे आणि या थर्मल एनर्जीमुळे त्या पाण्याची वाफ होते आणि ती वाफ जी आहे ती या नळीतून ह्या टर्बाईनवर पडते. ह्या टर्बाईनवरती वाफ पडल्यानंतर हे टर्बाईन रोटेट व्हायला लागतात आणि हे रोटेट झाले की जनरेटर रोटेट होतो आणि जनरेटरमध्ये जी कॉईल असते त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते. आता इथे जी वाफ येते ती वाफ कुठे येते, इथे खाली येते बघा. इथे या कंटेनरमध्ये ती वाफ येते आणि ह्या कंटेनरमध्ये इथे काय बसवलेलं आहे, तर इथे हा पाईप जो बसवला आहे, हा पाईप कोण आहे, तर ह्या पाईपमधून जे पाणी येतं ते कुलिंग टॉवरमधून थंड होऊन पाणी येतं. आता ह्या पाईपमधून हे थंड पाणी असं इथं येतं आणि हे थंड पाणी इकडे जातं आणि हे अतिशय थंड पाणी असल्यामुळे ही जी वाफ आहे, ही वाफ या पाईपवर पडते आणि या वाफेचं काय होतं, या वाफेचं परत पाणी होतं आणि वाफेचं पाणी परत कुठे जातं, तर हे पाणी इथून पुन्हा बॉयलरमध्ये येत असतं. अशा पद्धतीने बॉयलरमध्ये पाणी येतं, इथं पंपाच्याद्वारे इथं पाणी येतं आणि या पाण्याची वाफ होते आणि ती परत कशावर पडते, टर्बाईनवर पडते आणि टर्बाईनवर पडल्यानंतर परत त्या वाफेचं पाणी होतं आणि ते पुन्हा इथून बॉयलरमध्ये म्हणजे बॉयलरमध्ये मधली वाफ या कंटेनरमधलं पाणी वाफेचं पाणी होऊन ते पुन्हा बॉयलरमध्ये असं हे सारखं रोटेट केलं जातं. आणि ह्या वाफेचं पाणी करण्यासाठी इथं कंडेन्सर बसवलेला असतो. तो कंडेन्सर म्हणजे काय, तर कुलिंग टॉवरमधून थंड पाणी ह्या पाईपनी येतं आणि तो कंडेन्सर होतो. अशा पद्धतीने इथं मेन पॉईंट कोणता आहे, तर टर्बाईन आणि जनरेटर. टर्बाईन फिरवल्यानंतर जनरेटरमधून इलेक्ट्रिसिटी कॉईलमधून प्रोड्यूस होते. हा मेन पॉईंट आहे. आणि नंतर हा मेन पॉईंट म्हणजे 1, 2 हे खरं दोन्ही मेन पॉईंट आहेत. याला 1 म्हणूया, हा 2, हा 1, 2 हे मेन पॉईंट आहे. त्याच्यानंतर हे हा 3, कारण इथे थर्मल एनर्जी प्रोड्यूस होते. नंतर ही कुठे येतं, ह्या पंप, हा 4, हा 5, हा कुठे जातो, 6 इथून. मग नंतर ही वाफ कुठे येते, इथे येते आणि हे काय आहे, तर कंडेन्सर आहे. 7 हे कुठून येतं, 8 आणि हे जे पाण्याची वाफ होते ती कुठे जाते, 9.
अशा पद्धतीने हे मेन पॉईंट याच्यामध्ये आहेत. आणि पंपसुद्धा, हे 2 पंप, जिथं पाणी वरती चढवण्याची वेळ येते तिथे पंप लावतात. तर अशा पद्धतीने ही स्कीमॅटिक डायग्राम आहे. आता आपण बघूया की इथं काय होतं. इन दिस मेथड द टर्बाईन इज रोटेटेड युझिंग द स्टीम. पाण्याची वाफ या टर्बाईनवर जाते आणि काय होतं, हे टर्बाईन रोटेट होतं. द एनर्जी रिलीज बाय फ्युजन ऑफ न्यूक्लियाय ऑफ ॲटम लाईक युरेनियम ऑर प्लुटोनियम यूज टू जनरेट द स्टीम. स्टीम कशी जनरेट होते, तर युरेनियमचं किंवा प्लुटोनियमचं फ्युजन घडून आणलं जातं आणि तिथं ती एनर्जी रिलीज होते. ऑफ हाय टेम्परेचर अँड हाय प्रेशर द एनर्जी इन द स्टीम ड्राइव्स द टर्बाईन. ही वाफेमुळे टर्बाईन काय होतात, रोटेट होतात, ड्राइव्स होतात. दस द जनरेटर कनेक्टेड टू टर्बाईन रोटेट्स आणि इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस. त्यामुळे हे टर्बाईन ज्या जनरेटरला कनेक्टेड असतात ते जनरेटर रोटेट होतं आणि ते इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस होते. अशा पद्धतीने इलेक्ट्रिक एनर्जी न्यूक्लिअर एनर्जीपासून कशी प्रोड्यूस होते बघितलं. आता इथे आपण 2 फ्लो चार्ट बघणार आहोत. 2 फ्लो चार्ट कोणते आहेत पहा. तर तुम्हाला मागच्याही व्हिडिओ लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की 2 फ्लो चार्ट असणार आहे. एक फ्लो चार्ट म्हणजे कशा पद्धतीने एनर्जी इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होत असताना कोणकोणत्या फ्युएलचा वापर केला जातो ती, आणि त्यानंतर एनर्जी कन्व्हर्जनचा फ्लो चार्ट. आता आपण दोन्ही फ्लो चार्ट बघूया. बघा इथे इथे काय वापरलं आहे, न्यूक्लिअर रिॲक्टर फॉर न्यूक्लिअर फ्युजन. हे न्यूक्लिअर रिॲक्टर आहेत आणि न्यूक्लिअर फ्युजन इथं होतं. आता न्यूक्लिअर फ्युजन झाल्यानंतर स्टीम जनरेशनचं म्हणजे स्टीम जनरेट होते. सिस्टीम फॉर स्टीम जनरेशन फ्रॉम द वॉटरपासून. बघा ही सिस्टीम कसली आहे, तर इथे स्टीम जनरेट होते. ही न्यूक्लिअर फ्युजन इथे कोणती सिस्टीम आहे ही, तर स्टीम जनरेट होण्याची. नंतर स्टीम टर्बाईन, नंतर हा टर्बाईन म्हणजे पहिला, हा दुसरा, मग तिसरा स्टीम टर्बाईन कुणाला कनेक्ट केला असतो, तर जनरेटरला. आणि जनरेटरचं काय होतं, जनरेटरचं इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. आणि इथं आणखीन ही एक गोष्ट आहे, ही कशाला जॉईन केलेली असते, तर सिस्टीम फॉर स्टीम जनरेशन फ्रॉम वॉटर. आता ही कुलिंग वॉटर जे आहे ती स्टीम टर्बाईनपासून हे वॉटर खाली पडतं आणि ते कुठे ते काय होतं, तर ह्या कुलिंग सेंटरमुळे ते काय होतं, पुन्हा थंड होतं. सिस्टीम फॉर कन्व्हर्जन ऑफ स्टीम बॅक इनटू वॉटर म्हणजे हे स्टीम आहे ती पुन्हा पाण्यामध्ये कन्वर्ट होते. आणि ती पाण्यात कन्वर्ट झाली की ती कुठे जाते, सिस्टीम फॉर स्टीम जनरेशन. इथे जाते. म्हणजेच हे इथं वाफेचं पाणी होतं आणि पाण्याची पुन्हा वाफ होते आणि वाफेचं इथं पाणी होतं, हे पाणी वर जातं आणि ह्या पाण्याची पुन्हा इथे वाफ होते. म्हणजे ही सिस्टीम इथे काय होतं, पाण्याची वाफ होते आणि ती इकडनं येते. इथे काय होतं की वाफेचं पाणी होतं आणि ती पुन्हा येते. म्हणजे या दोघांमधून सारखं वाफ इकडे येते, पाणी इकडे येते. अशा पद्धतीने हे कन्व्हर्जन होतं. आणि इथे फ्युएल कुठलं वापरलेलं आहे याच्यामध्ये, तर इथे युरेनियम ऑर प्लुटोनियम हे फ्युएल वापरलेलं आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने हा फ्लो चार्ट आहे. आता ह्या फ्लो चार्टमध्ये जे युरेनियम आणि प्लुटोनियम वापरलेलं आहे त्याच्यात कोणती एनर्जी असते, तर त्याच्यामध्ये न्यूक्लिअर एनर्जी. आता आपण एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन इन न्यूक्लिअर पॉवर प्लांट बघूया. आता इथे एनर्जी कशी ट्रान्सफर होते, तर इथे कोणती एनर्जी सुरुवातीला, तर न्यूक्लिअर एनर्जी. मग न्यूक्लिअर एनर्जी जी आहे तिच्यात कोणती एनर्जी निर्माण होते, तर हीट एनर्जी म्हणजे थर्मल एनर्जी निर्माण होते. आणि ही थर्मल एनर्जी कुठे जाते, तर ही थर्मल एनर्जीमुळे काय निर्माण होतं, इथे जाते. बघा त्याच्यामुळे स्टीम निर्माण होते, वाफ. आणि वाफेमध्ये कोणती एनर्जी असते, तर वाफेमध्ये कायनेटिक एनर्जी असते. कायनेटिक एनर्जी इन द स्टीम म्हणजे न्यूक्लिअर एनर्जी कन्वर्टेड इंटू थर्मल एनर्जी कन्वर्टेड इंटू कायनेटिक एनर्जी इन स्टीम. अँड कायनेटिक एनर्जी इन स्टीम कुठे जातं, टर्बाईनवर. मग टर्बाईन रोटेट होतं. मग टर्बाईनवर पण कोणती एनर्जी, तर कायनेटिक एनर्जी इन टर्बाईन. आणि टर्बाईनमुळे काय होतं, इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस होते. आणि देअरफॉर कायनेटिक एनर्जी इन टर्बाईन कन्वर्टेड इंटू इलेक्ट्रिक एनर्जी. त्यामुळे अशा पद्धतीने हा फ्लो चार्ट आहे. जर आपण हा फ्लो चार्ट जर बघितला तर प्रत्येक पॉवर प्लांटचा शेवटचे सेम असतात. इलेक्ट्रिकल एनर्जी सेम, कायनेटिक एनर्जी इन टर्बाईन सेम, कायनेटिक एनर्जी इन स्टीम इथं दोघांच्या ठिकाणी सेम आहे. फक्त इथे बघा, इथं केमिकल एनर्जी होतं आणि इथे काय होतं, न्यूक्लिअर एनर्जी होतं. आणि हे दोन्ही ठिकाणी सेम प्रोसेस होते. फक्त इथे फ्युएल कोळसा वापरलेला आहे, कोल, त्याच्यामुळे इथे केमिकल एनर्जी. आणि इथे आपण युरेनियम 235 म्हणजे न्यूक्लियस वापरल्यामुळे ते न्यूक्लिअर एनर्जी. त्यामुळे ह्यांचे फ्लो चार्ट दोघांचे सेम आहेत.
हे पण दोन सेम आहेत, फक्त इथे सुरुवातीला काय तुम्ही कोणता फ्युएल वापरलेला आहे त्याच्यामुळे थोडा चेंजेस आहे. तर अशा पद्धतीने आपण पॉवर प्लांट बेस्ड ऑन न्यूक्लिअर एनर्जी पाहिलेले आहे. आता याचे प्रॉब्लेम काय असोसिएट होतात बघूया. ह्या न्यूक्लिअर एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये पॉवर प्लांटमध्ये होत असताना तिथे कोणते समस्या निर्माण होतात का पाहूया आपण. तर प्रॉब्लेम असोसिएटेड विथ न्यूक्लिअर पॉवर जनरेशन. आता इथे न्यूक्लिअर पॉवर जनरेशनमध्ये पोल्युशन नाही होणार बघा. जसं इथे कोळशामुळे जे पोल्युशन झाले तसं इथे पोल्युशन होणार नाही. पण मग इथे काय होतं पाहूया. The products after fission of nuclear fuel are also radioactive and emit harmful radiation. The products are called as nuclear waste. How to dispose the nuclear waste safely is a big problem. याचा इथे पोल्युशन निर्माण होत नाही, पण इथे काय निर्माण होतं तर न्यूक्लिअर फ्युएलचं फिजन झाल्यानंतर म्हणजे विघटन झाल्यानंतर काय होतं तर रेडिओ ॲक्टिव्ह कण बाहेर पडतात. म्हणजे जसं बेरियम, क्रिप्टॉन हे बाहेर पडतात. तर हे मटेरियल जे आहे ते पण रेडिओ ॲक्टिव्ह असतं आणि त्यांच्यातून सतत हार्मफुल रेडिएशन एमिट होत असतात. म्हणजे युरेनियम 236चं फ्युजन झाल्यानंतर त्यातून जे बाहेर पडणारे जे मटेरियल आहे ते स्वतःसुद्धा रेडिओ ॲक्टिव्ह असतं आणि ते सुद्धा रेडिएशन एमिट करत असतात आणि ते हार्मफुल रेडिएशन असतं. आणि द प्रॉडक्ट आर कॉल्ड ॲज न्यूक्लिअर वेस्ट. तर याला न्यूक्लिअर वेस्ट म्हणजे अणु कचरा असं म्हणतात. आणि हा अणु कचरा कसा डिस्पोज करायचा ते माहिती नाही आहे. तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळे ही एक खूप मोठी समस्या आहे. दुसरी समस्या आहे, अन ॲक्सिडेंट इन न्यूक्लिअर पॉवर प्लांट कॅन बी व्हेरी फोटल. जर का तिथं न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये ॲक्सिडेंट जर झाला तर तो अतिशय प्रचंड असा तो काय असतो फेटल म्हणजे अतिशय घातक असतो तो. तर हे दोन त्याचे काय आहेत प्रॉब्लेम्स आहेत. आता हा न्यूक्लिअर पॉवर प्लांट आपल्या देशात कुठे आहे ते आपण पाहूया. न्यूक्लिअर पॉवर प्लांट बघा तामिळनाडूमध्ये कुंदनकुलममध्ये आहे. ह्या सिटीमध्ये इथे 2000 मेगावॅट एवढी काय होते उष्णता निर्माण होते, इलेक्ट्रिसिटी इथे निर्माण होते. नंतर बघा महाराष्ट्रामध्ये तारापूर इथं हा न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहे. तिथे 1400 मेगावॅट इतकी इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते. नंतर राजस्थानमध्ये आहे रावतभट्ट इथे 1180 मेगावॅट इतकी इलेक्ट्रिसिटी इथे प्रोड्यूस होते. आणि कर्नाटकमध्ये कायगा इथं आहे 880 मेगावॅट इतकी इथं काय होत असते इलेक्ट्रिसिटी निर्माण होत असते. अशा पद्धतीने आपण न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये कशी एनर्जी कन्वर्ट केली जाते, त्याचे प्रॉब्लेम काय आहे, त्याचे फ्लोचार्ट आणि कुठे कुठे ते पॉवर प्लांट आहे हा स्टडी आपण आत्ता केला. तर स्टुडंट तुम्हाला आजचा व्हिडिओ लेक्चर आवडला का? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.